मराठीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत असं हिरव्या मिरचीतलं चिकन बनवणार आहोत। चिकन म्हटलं की खूप साऱ्या व्हेरिएशन्स आल्या, म्हणजे चिकन बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आल्या। तर या सर्व पद्धतींमध्ये ही पद्धत म्हणजे हिरव्या मिरचीतलं झणझणीत चिकन बनवण्याची गावरान पद्धत ही खूप छान आहे। खूप छान होते चिकन या पद्धतीने आणि खूप कमी जिन्नसमध्ये हे चिकन बनवून तयार होते आणि रेसिपी खूप सोपी आहे। रेसिपी आवडली तर एसबीज किचन मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या माझ्या व्हिडिओचं किंवा रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये सर्वात आधी येईल। म्हणूनच बेल आयकॉनलाही प्रेस करा। चला तर मग वळूया आपल्या चिकनच्या रेसिपीकडे। मी इथे 500 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे आणि 1 चमचा हळद 1 चमचा मीठ घालून ते एक व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे 1 तासासाठी। मी इथे तेल घालत आहे पातेल्यामध्ये। मी पळीच्या मापाने 2 पळी तेल घातलेलं आहे। तुम्ही 3 चमचे तेल घालू शकता। इथे मी अर्धी वाटी आलं बारीक चिरून घातलेलं आहे आणि हे चांगलं फ्राय करायचं आहे। आलं चांगलं फ्राय झालं की आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत। कांदा आपल्याला बारीक चिरलेला 2 मीडियम आकाराचे कांदे घालायचे आहेत आणि इथे मी मीठ सुद्धा अर्धा चमचा घातलेला आहे। हे छान कांदा आणि आलं फ्राय झाल्यावर आपण चिकन पण घालणार आहोत आणि याला चांगलं आपल्याला परतायचं आहे। परतून झाल्यावर आपल्याला बारीक गॅसवरती पाणी न टाकता असंच शिजवून घ्यायचं आहे। आपण ताटावरती पाणी टाकणार आहोत आणि हे पाणी गरम झाल्यावर आपण चिकनमध्ये सोडणार आहोत। हे 10 मिनिटं शिजल्याच्या नंतर आपण हे पाणी सोडणार आहोत याच्यामध्ये। आता आपल्याला 5 मिनिटं हाय फ्लेमवरती हे पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि चिकनला चांगली उकळी येऊ द्यायची आहे। तुम्ही बघू शकताय चांगलं चिकन आपलं उकळलेलं आहे, शिजलेलं आहे। आता आपण चेक करूया। चिकन आपलं ऑलमोस्ट तयार आहे। आता आपण वाटणाची तयारी करूया। हे सगळे साहित्य मी वाटणाचं घेतलेलं आहे। 10 ते 12 मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि इथे 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि हा लसूण आहे 1 गड्डी लसणाची। आलं 1 इंच आलं मी बारीक चिरून घेतलं आहे आणि कांदा मी स्लाइस करून घेतलेला आहे 2 मीडियम आकाराचे कांदे। खोबरं मी पाऊण वाटी खोबरं घेतलेलं आहे स्लाइस करून आणि इथे आपण गरम मसाल्यांमध्ये काय काय घेतले ते बघूया। हे चक्री फूल आहे, चक्री फूल मी क्रश करून घेतलेलं आहे। ही दालचिनी आहे, 2 मोठे तुकडे मी बारीक तुकड्यांमध्ये करून घेतलेले आहेत। ही लवंग आहे, लवंग 4 घेतलेले आहेत। काळी मिरी पण 4 घेतलेले आहेत आणि ही काळी इलायची आहे। काळी इलायची मी एक छोट्या आकाराची बघून घेतलेली आहे आणि ही हिरवी इलायची। आता आपण हे फ्राय करून घेऊया, म्हणजेच परतून घेऊया जरा तेलामध्ये। खोबरं छान परतून घेतलंय मी। इथं सोनेरी रंगापर्यंत खोबरं परतले। आता आपण कांदा घालूया याच्यामध्ये। तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। कांद्यामध्ये आपल्याला भाजायसाठी थोडंसं तेल घालायचं आहे। थोडंसं तेल घालून कांदा सोनेरी रंगावरती आपण परतून घेऊया। छान सोनेरी रंगावरती कांद्याला परतायचं आहे। चिकन अळणीची रेसिपी मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे। तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता चिकन अळणीची रेसिपी। प्रॉपर रेसिपी मी तिथे टाकलेली आहे। इथे मी हिरव्या मिरच्या आणि आलं लसूण हे सगळं परतणार आहे छान। आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून छान परतून घेणार आहोत, म्हणजेच भाजून घेणार आहोत। थोडंसं तेल घालायचं, म्हणजे एक छोटे अर्धे चमचे मी तेल घातलेले आहे इथे। मिरची आपल्याला जास्त भाजायची नाहीये। याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। छान पेस्ट करायची आहे या पद्धतीने। आता आपण याच कढईमध्ये फोडणी देणार आहोत, म्हणजेच आपलं वाटण परतणार आहोत। मी माझ्या पळीच्या मापाने 2.5 पळी तेल टाकत आहे। तुम्ही 3 ते 4 चमचे तेल टाकू शकता। हे तेल गरम झाल्यावर आपण याच्यामध्ये सुके खडे मसाले जे आपण घेतले होते ते घालणार आहोत। तेल गरम झाल्यावर आपण हे मसाले घालूया आणि थोडंसं आपण याला फक्त हलवून घेऊया, कारण जास्त वेळ जर मसाले हे परतले तर ते उडू शकतात, तडतड करतात। त्यामुळे
बारीक गॅसवरती टाकायचं आहे आधी आणि हे वाटण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. मसाल्यांचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि मिरचीचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. वाटण आपल्याला छान परतायचं आहे. आता आपल्या वाटणाला छान तेल सुटलं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटलं होतं त्याच्यातूनच पाणी घालूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपली ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहोत. याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. एक 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहोत, जेणेकरून त्याला वरती तेल सुटेल छान आणि छान आपली ग्रेव्ही तयार होईल. ही आपली चिकनसाठी लागणारी गावरान पद्धतीने ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. मीठ मी छोटा चमचा घातलेला आहे आणि 1 छोटा चमचा हळद. आणि आता आपण गरम मसाला घालूया. गरम मसाला मी 2 छोटे चमचे घालणार आहे. आणि आता आपण याच्यामध्ये धने पावडर 1 छोटा चमचा घालत आहोत. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. परतायचं आहे छान. व्यवस्थित परतून झाल्यावर याच्यात आपण चांगलं तेल सुटल्यावरती, म्हणजे आता तेल तर सुटलेलंच आहे आपल्या ग्रेव्हीला, जरा थोडेसं अजून तेल सुटल्यावर आपण याच्यामध्ये चिकन घालणार आहोत. चिकन चाळणी पाणी हे खूप हेल्दी असतं आणि मी ज्या पद्धतीने करते, म्हणजे या पद्धतीने आलं वगैरे घालून केलेलं आळणी पाणी हे खूपच हेल्दी असतं. कारण याच्यामुळे सर्दी वगैरे जर असेल तर ती बरी होते, म्हणजेच आराम पडतो आपल्याला हे सूप या पद्धतीने करून पिल्यावर. याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता यूट्यूबला. छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनटं आपण बारीक गॅसवरती ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं चिकनला वरती खूप छान तेल सुटलेलं आहे, म्हणजेच याचा अर्थ आपलं चिकन तयार आहे. आता आपण हे चिकन थोडंसं एक 2-3 मिनटं असंच ओपन कढईमध्ये थोडंसं शिजवणार आहोत, म्हणजे उकळी येऊ देणार आहोत. आता आपलं हे चिकन तयार आहे. मस्त गावरान पद्धतीने हिरवी मिरचीतलं झणझणीत चिकन इथे तयार आहे. तुम्ही बघू शकताय काय रंग आलेला आहे आपल्या चिकनला. सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. हे आपलं गावरान पद्धतीने हिरव्या मिरचीतलं चिकन बनून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा आठवण करून देते, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आता पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि झणझणीत चमचमीत रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.